खानदेश एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लॅग्रॅन्जियन पार्ट 1 मध्ये आपण बघितलं होतं. कन्स्ट्रेंट आणि कन्स्ट्रेंटचे टाईप्स आपण बघितले होते. थोडं आपण डिग्री ऑफ फ्रीडम बघितलं होतं आणि त्याचे फॉर्म्युलेज आपण बघितले होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये लॅग्रॅन्जियन पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहोत. डिग्री ऑफ फ्रीडम डिटेल्स अनालिसिस करणार आहोत. काही त्याचे एक्झाम्पल्स आपण घेणार आहोत. तर सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. डिग्री ऑफ फ्रीडम. सुरुवातीला आपण थ्री डिमेन्शनल घेऊ. थ्री डिमेन्शनल फॉर्म्युला नंबर ऑफ डिग्री ऑफ फ्रीडमचा फॉर्म्युला ND - K विथ कन्स्ट्रेंट्स आणि ND विदाउट कन्स्ट्रेंट्स. फॉर एक्झाम्पल बघू. थ्री डायमेन्शनल डिग्री ऑफ फ्रीडमचे. थ्री डिमेन्शनल number of particle 1, 2 particles, number of particle 3, 1, 2, 3, and this is a rigid body. Rigid body. The degree of freedom साठी पहिला वन डिमेन्शनल, थ्री डिमेन्शनल, वन पार्टिकल. तर फॉर्म्युलानुसार बघा तुम्ही, n नंबर ऑफ पार्टिकल्स किती आहे 1 आहे, इंटू डिमेन्शन किती आहे 3, इक्वल टू नंबर ऑफ पार्टिकल्स किती येतील, डिग्री ऑफ फ्रीडम इक्वल टू 3. कन्स्टेंट तर नाही आहे. याचा डिग्री ऑफ फ्रीडम किती येईल, थ्री डिमेन्शनल नंबर ऑफ पार्टिकल्स आर 2 मायनस कन्स्टेंट किती आहे 1, 3 2 6 - 1 इक्वल्स टू 5. डिग्री ऑफ फ्रीडम विथ 5. दिस इज अ 3 पार्टिकल साठी काय येईल, थ्री डिमेन्शनल इंटू 3 मायनस 1 2 3. कन्स्टेंट्स किती आहेत, 3 आहेत. 3 कन्स्टेंट आहेत. 3 3 9, 9 मायनस 3 इक्वल्स टू डिग्री ऑफ फ्रीडम किती येईल, दिस इज 6. आणि डिग्री ऑफ फ्रीडम थ्री डिमेन्शनल साठी रिजिड बॉडी साठी काय येईल, काय जनरली 6 असतात. डिग्री ऑफ फ्रीडम थ्री डिमेन्शनल रिजिड बॉडी 6 असतात. नोट डाऊन करून घ्या. नोट, डिग्री ऑफ फ्रीडम रिजिड बॉडी साठी किती असतात, 6. मेकॅनिकल कंपाऊंड पेंडुलम आणि सिंपल पेंडुलम त्याचे डिग्री ऑफ फ्रीडम किती असतात, डिग्री ऑफ फ्रीडम दिस इज 1 इक्वल्स टू 1. ओके, दॅट्स क्लिअर. पुढे आपण बघणार आहोत डिग्री ऑफ फ्रीडम रिजिड बॉडी 1 पॉइंट फिक्स आहे. 1 पॉइंट फिक्स आहे याचा. दिस इज अ रिजिड बॉडी थ्री डिमेन्शनल. हा पॉइंट फिक्स आहे. डिग्री ऑफ फ्रीडम किती येतील, तर 3 डिग्री ऑफ फ्रीडम येतील. बघून डिग्री ऑफ फ्रीडम ऑफ रिजिड बॉडी साठी अँड 2 पॉइंट फिक्स. 2 पॉइंट्स फिक्स होतील, म्हणजे 2 पॉइंट्स फिक्स आहेत. रिजिड बॉडी 2 पॉइंट फिक्स आहेत. तर डिग्री ऑफ फ्रीडम किती येईल, दिस इज 1. नोट डाऊन करून घ्या. झोन नंबर ऑफ डिग्री ऑफ फ्रीडम n डिमेन्शनल रिजिड बॉडी काय येईल,
फॉर्म्युला आहे n+1 भागीला 2. हा लक्षात ठेवायचा फॉर्म्युला. n डिमेन्शनल रिजिड बॉडी डिग्री ऑफ फ्रीडम काढायचा असेल तर फॉर्म्युला आहे n+1 भागीला 2. नंतर आपण डिग्री ऑफ फ्रीडम बघणार आहोत 2 डिमेन्शनल साठी. डिग्री ऑफ फ्रीडम 2 डिमेन्शनल साठी बघणार आहोत. दिस इज पार्टिकल 1. 2 पार्टिकल साठी, 3 पार्टिकल साठी, 4 पार्टिकल साठी बघूया. 4, 5 पण बघूयात. 5, 1, 2, 3, 4, 5 पार्टिकल. रिजिड बॉडी साठी पण बघून घेऊ. तर 1 पार्टिकल साठी काय येईल फॉर्म्युला नुसार बघूया. n नंबर ऑफ पार्टिकल 1 आहे, 2 डिमेन्शनल आहे, कन्स्टेंट नाही आहे, नो कन्स्टेंट अवेलेबल. डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल 2. नंबर ऑफ पार्टिकल 2 आहेत, डिमेन्शनल 2 आहे, कन्स्टेंट काय आहे, कन्स्टेंट ओनली 1. 2 2 4 -1 इक्वल डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल 3. 3 पार्टिकल्स आहेत, नंबर ऑफ पार्टिकल्स 3, 2 डिमेन्शनल मायनस कन्स्टेंट किती आहेत 1 2 3, 3 कन्स्टेंट आहेत. म्हणजे काय डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल 3 2 6 -3 इक्वल टू 3. नंबर ऑफ पार्टिकल किती 4 आहे. 2 डिमेन्शनल इंटू 4 मायनस कन्स्टेंट किती आहे 1 2 3 4 5 आणि 6 कन्स्टेंट आहेत. 4 2 8, 8 -6 भागिले 2, डिग्री ऑफ फ्रीडम 2 येईल. आता 5 आहेत नंबर ऑफ पार्टिकल्स 1 2 3 4 5. तर डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल त्याचा ना 2 डिमेन्शनल नंबर ऑफ पार्टिकल्स 5 आहेत, कन्स्टेंट किती आहेत 1 2 3 4 5 6 7 7 आहेत. 5 2 10, 10 मधून ते 7 गेलं इक्वल टू 3. डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल 3. रिजिड बॉडी साठी काय येईल रिजिड बॉडी साठी रिजिड बॉडी आहे 2 डिमेन्शनल साठी डिग्री ऑफ फ्रीडम रिजिड बॉडी साठी 3 येईल. तर मागच्या एमएस सेट एक्झामला एमएस सेट 2023 ला क्वेश्चन आला होता. तर स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल त्याच्या डिग्री ऑफ फ्रीडम किती येईल. तुम्हाला माहिती आहे स्विमिंग पूल आहे 3 डिमेन्शनल येणार आहे आणि रिजिड बॉडी. सपोज रिजिड बॉडी, तर रिजिड बॉडीचा डिग्री ऑफ फ्रीडम जनरली काय आहे तो 6 येतो. काहींनी 3 वर टिक मार्क केलं होतं पण 3 इज रॉंग होतं बिकॉज ऑफ 6 इज अ करेक्ट आन्सर. 6 इज अ करेक्ट आन्सर. तर तुम्हाला सर्वांना क्लिअर असेल डिग्री ऑफ फ्रीडम. डिग्री ऑफ फ्रीडम क्लिअर आहे ओके. तर काही डाऊट्स असतील यावर तुम्ही ते कमेंट बॉक्स मध्ये विचारू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचे असेल घेऊ शकता. यानंतर आपण डिग्री ऑफ फ्रीडमचे काहीतरी प्रॉब्लेम्स पाहणार आहेत, मेजर प्रॉब्लेम्स. ते आपण नेक्स्ट सेशन मध्ये बघणार आहोत. चला तर मग नेक्स्ट सेशन मध्ये बघूया डिग्री ऑफ फ्रीडमचे प्रॉब्लेम्स. मागच्या सेशन मध्ये आपण डिग्री ऑफ फ्रीडमचे प्रॉब्लेम्स बघितले, काही एक्झाम्पल बघितले. तर आता प्रॉब्लेम्स बघणार आहोत, मेजर प्रॉब्लेम्स डिग्री ऑफ फ्रीडमचे. क्वेश्चन आहे
find degree of freedom n dimensional. तर दोन केसेस आहेत, त्यांनी आपल्या दोन केसेस दिलेले आहेत. n greater than n, second condition is n greater than n, less than n, sorry. तर डिग्री ऑफ फ्रीडम सोल्युशन वन पहिल्याचं सोल्युशन आपण बघा. जनरल फॉर्म्युला काय आहे, n प्लस n मायनस वन प्लस n मायनस टू डॅश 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 3 plus 2 plus 1 डॅश डॅश डॅश. दिस इज द n dimensional rigid बॉडीचा फॉर्म्युला आहे हा. n प्लस 1 भागिले 2 रिजिड बॉडीचा फॉर्म्युला आहे. नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स काय दिले, नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स इक्वल्स टू n इक्वल्स टू मायनस, तर n प्लस 1 भागिले 2. सेकंडचं बघूया. सेकंड कंडिशन काय म्हटले त्यांनी, n लेस दॅन n नंबर ऑफ पार्टिकल्स. तर डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल, सेकंडचा डिग्री ऑफ फ्रीडम काय येईल, n प्लस n मायनस 1 प्लस डॅश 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 ऑफ प्लस n मायनस कॅपिटल स्मॉल n मायनस n मायनस 1 इक्वल्स टू n भागिले 2 n बाय 2n मायनस n प्लस 1. नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स काय येतील, नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स काय दिले, n minus 1 divided by 2. Number of constraints, this is n minus 1 divided by 2. Most important formula एक redundant constraints नोट डाउन करून घ्या. इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे NC2 minus number of actual constraints. रिडंडंट कन्स्ट्रेंट जर काढायचे असेल तर त्याचा फॉर्म्युला आहे. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. नोट डाउन करून घ्या. नोट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जर समजा एखादी बॉडी तुम्हाला दिलेली आहे, समजा एखादा पाथ आहे, इथं पार्टिकल आहे एक, तो पार्टिकल आहे, आपण तो प्री डिफाईन नाही करू शकत किंवा डिटरमाइन करू शकत नाही की पार्टिकल नेमका कुठे आहे. तर अशा कंडिशन मध्ये किंवा दुसरी कंडिशन आहे त्याची, सपोज दिस इज पार्टिकल कुठे आहे ते आपण डिटरमाइन नाही करू शकत, तर याचा डिग्री ऑफ फ्रीडम आपण काढू शकतो. जर का बॉडी मध्ये प्री डिफाईन जर का नंबर ऑफ पार्टिकल्स असेल त्या आपण डिटरमाइन नाही करू शकत, तर त्याचा डिग्री ऑफ फ्रीडम ऑलवेज 1 येणार आहे. डिग्री ऑफ फ्रीडम इज 1 बिकॉज ऑफ प्रीडिफाईन पाथ किंवा नॉट डिटरमाइन. डिटरमाइन नाही करू शकता त्या कंडिशन मध्ये डिग्री ऑफ फ्रीडम 1 येईल त्याचा. दिस इज पहिली कंडिशन. तुमची दुसरी कंडिशन, या कंडिशन मध्ये तुमचा डिग्री ऑफ फ्रीडम 1 येणार आहे. त्यानंतर बघूया व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट. व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट मध्ये काय असतं,
टाइम फिक्स असतो. टाइम फिक्स. बाकीच्या पुस्तकामध्ये डेफिनेशन जी असते ती वेगळीच असते. ती लक्षात ठेवणं म्हणजे अवघड असतं. तर हे जरा सोपं वाटतं वाचायला पण. टाइमच फिक्स असतो व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट मध्ये. दुसरा मेन पॉइंट आहे महत्वाचा, डिस्प्लेसमेंट ऑफ ऑल कंडिशन. डिस्प्लेसमेंट ऑफ ऑल कंडिशन्स. ऑल कंडिशन्स ऑफ constraints remain same. हा महत्वाचा पॉइंट आहे. डिस्प्लेसमेंट ऑफ ऑल कंडिशन ऑफ कन्स्ट्रेंट रिमेन सेम. टाइम फिक्स असताना व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट साठी. आणि याला आपण रिप्रेझेंट करतो डेल्टा आर ने. डेल्टा आर वेक्टर रिप्रेझेंट करतो. डेल्टा आर वेक्टर फॉर नॉन होलोनॉमिक कंडिशन. नॉन होलोनॉमिक म्हणजे व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंटला आपण डायरेक्टली इंटिग्रेबल नाही करू शकत. इंटिग्रेट नाही होत. नंतर बघूया व्हर्च्युअल वर्क काय असते. व्हर्च्युअल वर्क यावर तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. फक्त तुम्ही लक्षात ठेवायचंय. तर डेफिनेशन काय आहे त्याची वगैरे. वर्क करेस्पॉन्डिंग virtual displacement called virtual work. Okay. Work corresponding virtual displacement called virtual work. नोट डाउन करून घ्या. नेट virtual work. Force of constraint is 0. मोस्ट केसेस मध्ये 0 असतो. समेशन ऑफ f of c delta r equals to 0. This is a condition of virtual work. नेट व्हर्च्युअल वर्क असतो जो काही फोर्स आहे. फोर्स ऑफ कन्स्ट्रेंट हा मोस्ट केसेस मध्ये 0 असतो. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. महत्वाचा पॉइंट आहे. बाकीचा आपण नेक्स्ट सेशन मध्ये बघूया. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. अदरवाईज माझ्यासोबत तुम्ही नोट्सच काढा, पण स्क्रीनशॉट मात्र घेऊ नका. आपण आताच बघितलं व्हर्च्युअल वर्क मोस्ट केसेस मध्ये 0 कसं काय नसतो. आपण ते बघूया. ते कसं काय शक्य आहे. हाऊ इज इट पॉसिबल. हाऊ 0 का आहे ते आपण बघणार आहोत. तर फर्स्ट एक्झाम्पल बघूया. स्पियरचं बघूया. एक दिस इज अ स्पियर अँड दिस इज अ पार्टिकल. वरती एक पार्टिकल आहे. नॉर्थ डिरेक्शन मध्ये 90 चा अँगल आहे. 90 डिग्रीचा अँगल आहे. दिस इज अ स्पियर आहे. स्पियर आहे. तर बघूया डेल्टा डब्ल्यू व्हर्च्युअल वर्क इक्वल्स टू एन dr delta r cos
90. तर cos 90 किती येतो? cos 90 0, म्हणून डेल्टा डब्ल्यू इक्वल टू 0. दुसरी कंडिशन बघू. पेंडुलम, सिंपल पेंडुलम. दिस इज अ 90 चा अँगल आहे. टेन्शन टी, टेन्शन आला म्हणजे फोर्स आलाच, फोर्स जनरेट होतो. दिस इज अ सिंपल पेंडुलम. कंडिशन दुसरी, सिंपल पेंडुलम साठी व्हर्च्युअल वर्क इक्वल्स टू टी फॉर टेन्शन डेल्टा आर cos 90. cos 90 आपण बघितलंय किती येतो? 0 येतो, म्हणून डेल्टा डब्ल्यू इक्वल टू 0 आला. तिसरी कंडिशन आपण बघूया. तिसरी कंडिशन, दिस इज वन बॉब, दूसरा बॉब, टेंशन टी. दिस इज m1 mass 2, पोझिशन m1 m2. तर तिसरी कंडिशन याची, टी फॉर टेन्शन डेल्टा आर cos 180 प्लस टी डेल्टा आर cos 0 डिग्री. तर cos 180 किती येतो? cos 180 cos 0 मायनस 1 येतो. cos 180 मायनस 1 मायनस टी डेल्टा आर प्लस cos 0 काय येतो? 1 येतो, 1 टी डेल्टा आर प्लस मायनस, दिस इज कॅन्सल होतील, इक्वल टू 0. तर याचा पण व्हर्च्युअल वर्क आपण काय आला? dw इक्वल्स टू काय आला? 0. dw इक्वल्स टू 0. तर का मोस्ट ऑफ द केसेस मध्ये 0 येतं व्हर्च्युअल वर्क. नेट वर्क, व्हर्च्युअल वर्क, फोर्स ऑफ कन्स्ट्रेंट, मोस्ट याच्यामध्ये 0 येतं. त्यानंतर बघूयात आपण प्रिन्सिपल ऑफ व्हर्च्युअल वर्क. प्रिन्सिपल ऑफ व्हर्च्युअल वर्क. हे इम्पॉर्टंट आहे, तुम्ही नोट डाऊन करून घ्या. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. व्हर्च्युअल वर्क, व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट, व्हर्च्युअल वर्क मोस्ट इम्पॉर्टंट आहे. फॉर्म्युला, कंडिशन्स लक्षात ठेवा. त्यात कन्सेप्ट क्लिअर ठेवा, तुमचे कन्सेप्ट वगैरे क्लिअर पाहिजेत. एफ फोर्स एन डेल्टा आर इक्वल टू 0. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन आहे तुमची फॉर स्टॅटिक्स साठी. नंतर डी अल्बर्ट प्रिन्सिपल. आहे summation of f of p momenta, generalized momenta, not dr equal to 0. This is the most important condition of D'Alembert principle. This is a double star means most important है for dynamics. नंतर मोस्ट इम्पॉर्टंट इक्वेशन आहे लॅग्रॅन्जियन साठी, जे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला इक्वेशन ऑफ मोशन माहितीच असेल. लॅग्रॅन्जियनचं इक्वेशन ऑफ मोशन सॉल्व्ह करायला लागतं लॅग्रॅन्जियन किंवा हॅमिल्टोनियन साठी. इक्वेशन ऑफ मोशन
Equation of motion of Lagrangian. The equation of motion is a very important. हे इक्वेशन मोस्ट इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्यायचं. काय ते इक्वेशन डी बाय डी टी del L by del Q dot minus del L by del Q equal to 0. This is the most important equation of motion of Lagrangian. हे तुम्हाला पुढे लागणार आहे सॉल्व करण्यासाठी Lagrangian इक्वेशन ऑफ मोशन. तर इथपर्यंत सर्वांना क्लिअर आहे. मला वाटतं काही डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. लॅग्रॅन्जियनचा पार्ट 1 जर का बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, अवेलेबल आहे. तुम्ही तिथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता. आणि शक्यतो क्लासिकल मेकॅनिकच्या लॅग्रॅन्जियनचे लेक्चर सिरीज तुम्ही सिक्वेन्स वाईजच बघा. सिक्वेन्स वाईज बघितल्याने फायदा एकच आहे की तुम्हाला त्या आणि सिक्वेन्समुळे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम्स होणार नाहीत, फेसिंग जास्त प्रॉब्लेम्स होणार नाहीत. तर तुम्ही ते सिक्वेन्स थ्रू बघा. तर तुम्हाला व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट, व्हर्च्युअल वर्क, प्रिन्सिपल ऑफ व्हर्च्युअल वर्क, डिअलेम्बर्ट प्रिन्सिपल आणि सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे या लॅग्रॅन्जियन पार्ट 2 मध्ये सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट इक्वेशन ऑफ मोशन ऑफ लॅग्रॅन्जियन. हा फॉर्मॅट जनरली आपण यूज करतो. बाकीचे खूप सारे असे फॉर्मॅट्स आहेत इक्वेशन ऑफ मोशन लॅग्रॅन्जियन साठी, पण हा सोपा आहे लक्षात ठेवण्यासाठी. तुमच्या लक्षात ठेवण्याचं सोपा आहे आणि तुम्ही लक्षात राहायचं याला काय आहे. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्ही जरूर शेअर करा मित्रांसोबत. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.